अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज विजय नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो जेव्हा तुम्ही स्वामींचा मंत्र जप करता तेव्हा तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आज तुम्ही दहा मिनिटे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्रजप करू शकता हा मंत्र आज तुझे दुर्भाग्य नष्ट करून तुझे आयुष्यात सुखमय करतील श्री स्वामी समर्थाचा हा मंत्र तुम्हाला मिळणार आहे आज तुमची प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे आज तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तुम्ही अन अनेकदा इच्छा केली होती प्रियस्वामी भक्तांनो तुम्ही हा मंत्र काही साधासुद्धा मंत्र नाही तर हा मंत्र साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे ह्या सृष्टीने पालन करणारे आणि चालक श्रीस्वामी समर्थ महाराज आहेत महाराजांचा आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त झाला असेल तर तुम्हाला खूप काही मिळवण्याची याची तुम्हाला कल्पनाही नसेल अशा गोष्टी तुम्हाला आयुष्यात घडू लागतील कित्येक दिवसांपासून तुम्हाला पैशासंबंधित अडचणी आता घरात प्रवेश केले नंतर नेहमी सकारात्मक विचार म्हणो तथा घरात प्रसन्न वाटत नाही हे सर्व प्रॉब्लेम कमी करण्यासाठी आज आपण श्रीस्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र घरामध्ये लावून ठेवला तर चालेल फरक तुम्हाला जाणवेल पहिले दिवसापासून इच्छा आयुष्यात सुख समृद्धी आणि धनलाभ देणारा हा अद्भुत चमत्कारिक मंत्र आहे प्रियस भक्तांनो तुम्हा श्री स्वामी समर्थाच्या शक्तीवर विश्वास आहे ना मग आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा दिसता आहे स्वामी महाराज आता तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आता तुम्हाला धनलाभ होण्याशी आणि सुखाचे दिवस येण्याचे मार्ग सुरू झाले आहेत या व्हिडिओमध्ये व्हिडिओतील मंत्र ऐकले खूप काही करून पाहिले पण तरी काहीच फायदा झाला नाही नेहमी मनात असा प्रश्न येतो की आपली भक्ती कुठे कमी पडते का आपल्या वर्षी स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न होत का नाही तर या सर्वांचे उत्तर तुम्हाला या मंत्रात मिळणार आहे कारण आजपासून तुमचे आयुष्यातील नवे मार्ग सुरू होणार आहेत आज हा मंत्र ऐकायला सुरुवात करा कमीत कमी दहा मिनिटे तुम्ही हा मंत्र ऐका तुम्ही आयुष्यात नक्कीच चमत्कार घडेल या मंत्र ह्या मंत्र जपाला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती आहे करा करा तर आनल् सब्स्क्राै का अडियोलाक का तर्ला भक्ता उच्चाशक्ति ओम नमो समर्थ गुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ओम नमो समर्थ गुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ओम नमो समर्थ गुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ओम नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः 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 भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ गुरवे ममः भाग्य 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 उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्ये उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य नमः ॐ नमो समर्थगुर्वे नमः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थ समर्थगुर्वे ममः भाग्य उज्ज्वलाय नमः ॐ नमो समर्थगुर्वे ममः